नमस्कार, मी मनीष सावंत आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण गझलींचं कोकणी या वेब सिरीजमधून मालवणी, कोकणी, मराठी अशा विविध एपिसोड तुमच्यापर्यंत देतो. तर कोकण विथ मनीष या आमच्या प्रोग्रॅममधून कोकणातील विविधतेने नटलेल्या प्रत्येक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर मार्च महिना चालू आहे आणि कोकणातील एक मोठा सण मार्च महिन्यात येतो. हिवाळा संपताना आणि उन्हाळा चालू होताना हा सण असतो, तो म्हणजे होळी. कोकणातील लोक उत्साहात, जोशात आणि मोठ्या जल्लोषात जे आहे होळी सण साजरा करतात. गणेशोत्सवानंतर सर्वात मोठा दुसरा सण कोकणातील म्हणजे होळीचं. तर दोडामार्ग तालुक्यातील पाल हा माझा गाव आहे. तर ह्या गावात होळी उत्सव कसा साजरा केला जातो, त्याचा पहिला दिवस कसा असतो आणि नंतर काय काय ह्या प्रोग्रॅममध्ये होतं ते मी तुम्हाला सांगणार आहोत. आज पहिला दिवस आहे म्हणजे गावकरी जे आहे ते मंदिराकडे एकत्र जमतात. ढोल वगैरे वाजून सगळ्यांना एकत्र जमवलं जातं. त्यानंतर ते जंगलात जातात आणि जंगलामधून एक वृक्ष, एक झाड जे आहे ते कट करून मंदिराकडे आणलं जातं. मंदिराकडे आणल्यानंतर त्याचं साल वगैरे काढून आंब्याची पानं पूर्ण लावली जातात आणि त्याची जी आहे ती उभारणी केली जाते होळीची. 3 ते 4 मजली इतक्या उंचापर्यंत हा वृक्ष असतो आणि ह्या कार्यक्रमामधून जी आहे ती सुरुवात होते. पहिला दिवस असा असतो. त्याच्यानंतर ह्या होळी उत्सवात धुलीवंदन, रंगपंचमी, घोडेमोडणी, रोंबाट, पालखी नाचवणे कार्यक्रम असे खूप खूप कार्यक्रम असतात. होळी उत्सव जो आहे तो शत्रुत्व विसरून, एकमेकांमधील वैर विसरून एक नवीन सुरुवात करण्याचा असतो. तर कोकणामध्ये मोठ्या धूमधडाक्यात हा कार्यक्रम साजरा केला जातो आणि त्याचा पहिला दिवस कसा असणार हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आता मी पण जाणार आहे मंदिराकडे आणि कशी ती होळी आणतात, म्हणजे ते कसं आणतात मंदिराकडे आणि कसे त्याला सजवतात, कशी त्याला उभारतात. क्रेन वगैरे काही नसते, पूर्ण पारंपरिक पद्धतीने जे आहे त्याची उभारणी केली जाते. ते आणताना पण एक त्यांचा खेळ चालतो, म्हणजे थोडेजण अपोजिट जातात, थोडेजण जे आहे ते अशी 2 पार्ट्या होतात आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते खूप मनोरंजक आणि थरारक असं दृश्य असतं, ते मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर होळीची उभारणी करताना पण एक थरारक दृश्य जे आहे ते तिकडे दिसतं, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आय होप तुम्ही एन्जॉय करणार. आता आपण मंदिराकडे जाणार आहोत, चला.
आमोत लाडू आपण करू ऐसा बड़ा हमारे झूम बाकीच्या वडील बडबडा नका जरा हा काय घ्या हे जरा थांबा हे जरा हा काय घ्या तुम्ही पुढे हा काय घ्या काय घ्या अजून व्हायचं ना पाहिजे उकला आता खड़े गेली रे माझ्या कपार पडा ये हलो ना का हाँ चलवा शूटिंग चलवा खूप जण जे आहे ते ह्या प्रोग्रामवर आक्षेप ठेवतात, याच्यावर बोट ठेवतात. असं बोललं जातं की वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होते. पण कोकणात जे आहे ते आता हळूहळू समजते लोकांना, लोक सुशिक्षित होत आहेत. वृक्षतोड आहे नाही व्हायला पाहिजे हे त्यांना समजतं. त्यामुळे होळीचा जो आकार जो आहे तो खूप कमी कमी होत येत आहेत. खूप जण काय करतात की जे वृक्षतोड त्याच्या बाजूला दुसरं रोपटं लावतात. थोडे गावामध्ये फक्त फांदी कट करून हा कार्यक्रम साजरा केला जातो. खूपकडे जे आहे ते बॉन फायर मोठी केली जाते, शेकोटी करतात मोठी, त्याला आग लावतात आणि नंतर एन्जॉय केले जातात. तर लोकांना समजतं वृक्षतोड नाही केली पाहिजे, पण एक मोठा सण आहे, एक पारंपरिक सण आहे, त्यामुळे एक चालत आलं आहे. थोड्या थोड्या प्रमाणात जे वृक्षतोड कमी होत चाललेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलीत होळी कशी आणतात आणि आणताना जो तो त्यांचा खेळ चालतो तो बघितलात.
त्याच्यानंतर उभारताना जे आहे तो थरार बघितलात. आय होप तुम्ही खूप एन्जॉय केला असणार हा व्हिडिओ. तर एन्जॉय केला असणार तर शेअर नक्की करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही जे आहोत त्या होळीच्या 7-8 दिवसांमधील प्रत्येक जो कार्यक्रम असतो तो तुमच्यापर्यंत आणणार आहोत. आणि तुमचे जे काही कमेंट असतील, तुम्हाला काय सांगायचं असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये टाकून ठेवा. आपण भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.